तमासगीर तमासगीर ते तुम्ही म्हणतो तमासगीर बोललो ना मी लाज वाटली पाहिजे. अरविंद सावंत यांनी आज नागपूर विमानतळावरती तुमच्या संदर्भात बोलताना तुमच्यावरती खालच्या पातळीची टीका केली आहे. तुम्हाला बोलले की तुम्ही तमासगीर आहात. त्यानंतर ठोको फोन करत होतो तो त्याची दखल मी घेत नाही. तुम्ही कोण मनोज कंबोजो पैशाने श्रीमंत झाला म्हणजे अकलेने श्रीमंत झाला का? पैशाने विकत घेणं म्हणजे अकलेने श्रीमंत झाले की काय? का तुम्ही विधितज्ञ झालात? त्यांच्या खरं सांगू का ते तिकडेच म्हणून वाचलेत नाही तर त्यांच्यावर पण ईडी धाड टाकेल. तमासगीर तमासगीर ते तुम्ही म्हणतो तमासगीर बोललो ना मी लाज वाटली पाहिजे. आदरणीय उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री तमाशा केला तुम्ही लोकांनी ते खोत टाळ काय घेतात नाचतात काय बसतात तेव्हा काय झालं होतं? तेव्हा असं म्हणाले होते शासनात विलीन करा असं आहे ना त्यांची मागणी. एसटी महामंडळाचा शासनात विलीन करा. आता काय गप्प आहे तर पगार देता येत नाही हो. आदरणीय उद्धवजींनी तर इतकं चांगलं करून ठेवलं होतं की महिन्याला त्यांचे 360 रुपये कोटी रुपये हे महामंडळाला द्यायचा असा निर्णय घेतला. एसटी महामंडळाच्या कारकिर्दीत माननीय दिवाकर रावते आणि अनिल परब यांनी घेतलेला निर्णय यांनी आणलेला निधी हा ऐतिहासिक आहे. इतिहास आहेत म्हणजे त्यांच्या आता जसं अमृतकाल हे असे काय काय काल सांगतात ना त्यांच्यासाठी सांगतो. मार त्या एसटी महामंडळाच्या इतिहासात 1000 कोटी रुपये एका वेळेला अनिल परब घेऊन आणले त्यांनी एसटीसाठी. दिवाकर रावते साहेबांनी तर कितीतरी कन्या योजना आणल्या नंतर त्या कंडक्टरमध्ये महिला घेतल्या त्या महिलांना क्लेरिकलमध्ये आणण्याचं प्रयोग केलं. एखादा कंडक्टर जर त्याला अपघात झाला असेल आणि करू शकत नाही ड्युटी तर त्याला पुन्हासुद्धा वेगळ्या पद्धतीचं काम द्यावं असे अनेक निर्णय त्यांनी घेतले की जे त्यांच्या आयुष्याच्या भल्याचे निर्णय घेतले. कोण ही माणसं निर्माण झाली ज्यांचा काही संबंध नाही काय वर्ता आणि काय बोलतात जाऊ दे. विधान परिषदेचे प्रतूत बदलवण्याकरता एकनाथ शिंदे यांनी नीलम गोरेंना पत्र दिलेलं आहे. तुमच्या गटाचे जे प्रतूत आहे ते बदलवण्याची त्यांनी मागणी केलेली आहे. त्यांना काय अधिकार आहे आमच्या गटाचा प्रतूत मातोश्रीवर कब्जा करण्याची शिंदे गोर मातोश्रीवर कब्जा करण्यावर कोण कह रहे उसका ऊपर से आएगा ना तो भी नहीं होगा छोड़ दो. शासनात विलीन करण्याची मागणी होती परंतु आता तुमचं सरकार आलंय भाजप शिवसेनेचं अजूनपर्यंत शासनात विलीन झालेलं नाही आणि पगार देखील त्यांचे रखडले जात आहेत. 16 प्रलंबित मागण्या आहेत आणि आज तुमची संघटना आंदोलन करते. एसटीच्या प्रश्नावरती सातत्यानं सरकार नसताना आणि सरकार असतानाही सदाभाऊ आणि मी एसटी कर्मचाऱ्यांच्या सोबत पाठपुरावा करतोय. आज माननीय मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आम्ही विनंती केलेली आहे की एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये आज आपण बैठक घ्यावी आणि आम्हाला अपेक्षा आहे की निश्चितपणे काहीतरी सरकार यातून मार्ग काढेल. माननीय सभापती महोदयांच्या दालनामध्ये ज्या काही 16 प्रश्नावरती सकारात्मक चर्चा झाली होती त्या बाबतीमध्ये सरकारनं काहीतरी निर्णय करावा यासाठी एसटी कर्मचारी आज आंदोलनाला बसणार आहेत आणि मला आज विश्वास आहे की काहीतरी सरकार याच्यातून मार्ग काढेल. नाही आज आता काय ठरतंय एसटी कर्मचारी आज बऱ्यापैकी येणार आहेत महाराष्ट्रातून. आज काल मी आणि सदाभाऊंनी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांची भेट घेतलेली आहे. सरकार काय निर्णय घेते त्याच्यावरती आम्ही पुढे भूमिका ठरवू. मात्र जर आपण पाहिलं तर आजची बैठक जी तुम्ही बोलताना मागणी केली त्या बैठकीमध्ये नेमकं कोण कोण उपस्थित असणार आहे एसटी कर्मचाऱ्यांपैकी तुम्ही कोणाला बोलता? नाही आम्ही विनंती केलेली आहे सरकारनं जर बैठक आयोजित केली आणि कुणाला बोलवते ते आम्ही तुम्हाला सांगू. काय अरविंद सावंत यांनी आज नागपूर विमानतळावरती तुमच्या संदर्भात बोलताना तुमच्यावरती खालच्या पातळीची टीका केली आहे. तुम्हाला बोलले की तुम्ही तमासगीर आहात. जाऊ द्या त्याला नंतर ठोको.